या सगळ्यांपेक्षा स्वस्त. हो, या सगळ्यांपेक्षा सापुतारा हॉल. नॅरो ब्रिज न पुढे काहीतरी आहे असेल असं वाटतं. तेच असंच वाटतंय मला. मग कंटिन्युअस तिकडनं जातोय ट्रॅफिक, कंटिन्युअस जातोय. तिथे जाऊन ते सगळे तिथे घुसून घुस नुसते. काही अडचण नाही आहे. अरे यार उदय, तुम्ही सारखे कुठे कुठे घुसाल, काही हे नाही आहे. जो आहे बरोबर चल रिया आहे. बरोबर आहे. मग काय पा इथेच घुसतात ते कारण. बरोबर आहे. मग काय इकडे आपल्या लाईन मध्येच उलट घुसतात ते नंतर. हो तेच पुढे जाऊन. आधीच मी बघतोय. मग काय चाललंय. राजहंस काय राजहंस ट्रान्सपोर्ट म्हणजे नवसारी. अबे 21 ची गाडीच आहे. नवसारीची दिल्ली मला नवसारीची. अबे नाही, हे इथे शेजारी वाचते. राजन ट्रान्सपोर्ट म्हणजे नवसारीचं. अरे हो रे. अबे रिस्टार्ट झाला. अरे माझा असंच होतं. माझ्या फोन कशाला काय झालं? माझ्या काय नाही सोबत. काही नाही, मी मॅन्युअली सांगेन काही प्रॉब्लेम. हे होऊन गेला रे त्याचा एकदम रिस्टार्ट मारून गेला तो. हे काम काय अँड्रॉइड काही नाही, मी मॅन्युअली सांगेन. आता त्याला इतकं घाण वाचायला लागेल थोडं आणि घाम करून वाढवायचं, घाम करून वाढवायचं. श्वास येतो एकदम त्याला. नाही आपल्याला पेट्रोल हो ते उघडी ठेवली आहे ना. हो उघडी ठेवली आता. हॉट
हा बरोबर तोच घेतो. हो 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 तोच आहे. दाखव फिरून फिरून दाखव त्याच्याकडं ते जे आहे ते. आई पहिल्यांदा नाही या रूटवर हो खालच्या रूटवर पहिल्यांदा. तेच तू लेफ्ट गेला सांगते नाही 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 या रस्त्यावर. नाही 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 तो बरोबर केला असेल तो म्हणजे कुठला तरी डेंजरच दाखवतो. जात होता अच्छा शॉर्टकट होता हा नको बाबा शॉर्टकट नको. आपण तिथे किरपाडाला डायरेक्ट कनेक्ट होता पण डेंजर रस्ता असेल. हा तो डेंजरच असेल अजून असेल अजून डेंस. हा NH48 हा बरोबर आहे. 30 किलोमीटर असेल ते. हो हो बरोबर.
स्पीडला समज जाऊन रे